दिनांक 4 मे 2022 म्हणजेच उद्याचा बाजार निफ्टी नेमके कुठे जाणार याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. निफ्टीच्या वेगवेगळ्या लेवल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आमचे यू मराठी हे आमचे चॅनल आहे. मराठी सन्मान, मराठीला मान, मराठी देशाची शान आणि मराठी माणसाची प्रगती हेच ध्येय घेऊन हे आम्ही चॅनल आपल्या सेवेशी सादर केलेले आहे. तरी आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रेरणा देण्याचे काम करावे ही नम्र विनंती. तर आता आपण नेहमी काय करत असतो, उद्याचा बाजार पाहण्यापूर्वी आजचा बाजार म्हणजेच अगोदरच्या बाजाराची माहिती आपण पाहत असतो. परंतु काही कारणामुळे आपण या अगोदर व्हिडिओ बनवलेले नव्हते. काही दिवस आपण व्हिडिओ निर्मिती बंद होती, त्यामुळे मागच्या लेवल आपण दिलेल्या नव्हत्या. त्यामुळे आपण त्या लेवल कालच्या लेवल आपण या ठिकाणी देत नाही आहोत. परंतु आज व्हिडिओ बनवल्यानंतर उद्या मात्र या ठिकाणी आजच्या बाजाराविषयी सविस्तर माहिती आपणास पुरवली जाईल. तरी आजचा बाजार काय होता किंवा कशा लेवल होत्या याविषयीची माहिती आपण या ठिकाणी देत नाही आहोत. परंतु इथून पुढे मात्र जर आज व्हिडिओ बनवला तर उद्या मात्र आजच्या बाजाराची म्हणजे त्या दिवशीच्या बाजाराच्या लेवल आपण दिल्या होत्या आणि त्या आल्या की नाही, त्याचा हाय काय होता, त्याचा लो काय होता याविषयीची माहिती आपणाला पुढील व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. तत्पूर्वी आमच्या जे कोणी नवीन असतील त्यांनी आमच्या व्हिडिओला लाईक करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. आता आपला निफ्टी हा वर जाणार तर वर कुठपर्यंत जाणार आणि खाली गेला तर खाली कुठपर्यंत जाणार या निफ्टीच्या लेवल आम्ही अभ्यास करून वेगवेगळ्या चार्टच्या लेवल तपासून आपणाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच दिशेने बाजार जात असल्याचं आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं. आपण दिलेल्या लेवलनुसारच बाजार जात असतो आणि एकदा वरची लेवल आली तर वरच्या लेवलपासून बाजार सेली होतो आणि खालची लेवल आली तर खालच्या बाजार लेवलपासून बाजार रिकवर सुद्धा होत असलेला आपल्याला दिसून येत आहे. तर आता आपण निफ्टी जर पॉझिटिव्ह ओपन झाला तर कोणत्या लेवलपर्यंत वर जाऊ शकतो, तर पहिली लेवल निघून येते 17,093 ते 99 ही लेवल तोडून पुढं 10 ते 12 पॉईंट पुढं गेल्यानंतर पुढच्या लेवलसाठी म्हणजे 17,136 पर्यंत बाजार जाऊ शकतो. हे तोडून 17,150च्या वर जर बाजार गेला आणि त्या ठिकाणी टिकला म्हणजे 4-5 पॉईंट वर टिकला तर 17,220, त्यानंतर 17,230 ते 40, त्यानंतर पुढची लेवल आहे 17,284 या लेवलपर्यंत बाजार जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची लेवल आहे 17,355, त्यानंतर 17,372 आणि मग मात्र 372 सोडून 400च्या जवळपास गेला तर मग मात्र बाजार पॉझिटिव्ह ट्रेंडने 17,465 ते 70 पर्यंत जाऊ शकतो. तरी या लेवल दिलेले आहेत, परंतु या लेवलपर्यंत बाजार जाण्याचा नक्कीच प्रयत्न पॉझिटिव्ह ओपन झाल्यास करणार आहे, हे आपण ध्यानात घ्यावे. निफ्टी निगेटिव्ह ओपन झाला तर खाली कुठपर्यंत जाऊ शकतो, तर पहिली लेवल आहे 17,000 तोडून बाजार जर खाली गेला तर 16,980 आणि ती जर लेवल तोडली तर मग मात्र बाजार निगेटिव्हली रिॲक्ट करू शकतो आणि तो डायरेक्ट 16,800 पर्यंत जाऊ शकतो. 800 तोडलं तर 16,700 आणि 16,580 इथपर्यंत बाजार निगेटिव्हली रिॲक्ट करू शकतो. हे आपण ध्यानात घेणं आवश्यक आहे. तरी या लेवलनुसार बाजार चालणार आहे हे आपण लक्षात घ्यावं. यामध्ये
16,800च्या अगोदर 16,870 ही लेवल पण महत्त्वाची आहे, ती इथं आपण आता देणार आहोत. या लेवल जरी आपण देत असलो तरी ट्रेड आपल्या रिस्कने करावा, या लेवलचा अभ्यास करावा. मार्केट याच दिशेने किंवा याच लेवलने चालेल याची आम्ही कोणतीही खात्री देत नाही, परंतु स्वतः अभ्यास करावा, निर्णय घ्यावा आणि या लेवलनुसार बाजार चालतो, परंतु आपण आपल्या रिस्कवर ट्रेड करावा ही नम्र विनंती आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. आमच्या चॅनलचे नाव आहे यू मराठी.